रत्नागिरी सिंधुदुर्ग हद्दीवरील वाघोटन खाडीत 4 कोटी रुपयांच्या वाळू उत्खननास शासनाने परवानगी दिली आहे, पण प्रत्यक्षात निविदेतील तरतुदीपेक्षा दुप्पट वाळू उत्खनन होत आहे। त्यामुळे शासनाचा 4 कोटींचा महसूल बुडणार आहे। तसेच नाणार रिफायनरी प्रकल्पातील जहाजे बंदरात येण्यासाठीही वाळू उत्खननाचा घाट घातला जात असल्याचा आरोप मनसेचे प्रदेश सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी आज येथे केला। कणकवली येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते। कनेक्शन वाळू तिकडे असलेल्या नानारच्या जमिनी घेण्यासाठी आणि गुजरातचं कनेक्शन हे ही निविदा ठरवण्यासाठी पण असेल तर हा नानारसाठी असलेला हा उपक्रम आहे। आणि या वाळू काढत असताना सर्वसामान्य गोरगरीब जे आमच्या इकडचे जिल्ह्यातले वाळू काढत होते त्यांच्या पोटावर पाय देऊन या ठिकाणच्या असलेल्या प्रशासनाने आणि असलेल्या सत्ताधाऱ्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे। यामधून ड्रेजर धारकांनी जे ड्रेजर तिथे एक ड्रेजरची परवानगी असताना अनेक ड्रेजर त्या ठिकाणी आणल्याची लोकांनी जनतेने तक्रार केलेली आहे। CCTV कॅमेरा लावण्याची गरज आहे, बिनशेती करण्याची गरज आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले सीमांकन करून तिथे खांब उभे करून बोर्ड लावण्याची गरज आहे। कोणतेही न करता 15 तारखेला त्यांना आदेश मिळाला आणि 16 तारखेपासून ते उत्खनन सुरू केलं। एवढं फास्ट काम सुरू करणारं आणि त्या ठिकाणी 4 कोटी 40 लाखाची जवळजवळ ही काम असून 2844 एवढा ब्रास 20844 एवढा ब्रास उत्खनन होणार असून याची किंमत 4 कोटी 40 लाख आहे। त्या वाहतूक करण्यासाठी त्यांना जे पास दिलेले आहेत त्या 2 टनाचे 2 ब्रासचे पास आहेत आणि प्रत्यक्षात वाळू वाहतूक करताना ते 4 ब्रास आणि 5 ब्रासची वाळू वाहतूक करून किमान शासनाचा जो असलेला एक 4 ते 5 कोटीचा महसूल आज बुडवत आहे। आणि या ठिकाणी प्रशासन कोणत्या प्रकारचे लक्ष देत नाही। आज मी याबाबत जिल्हाधिकारी जे असलेले अपर जिल्हाधिकारी आणि मायनिंग ऑफिसर यांना सर्व तक्रार केलेली आहे आणि या तक्रारीचं जर नाही झालं तर आम्हाला यावरती विरोधात आंदोलन करावं लागेल की अशा पद्धतीने जर वाळू तुम्ही काढण्याचं काम येत असताना आणि ही वाळू परजिल्ह्यात जाते आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कोणत्याही बांधकाम व्यवसायाला परवडणारी नाही आहे। परजिल्ह्यात जाऊन या ठिकाणी वाळू व्यवसायातून ह्या असलेल्या ड्रेजरच्या माध्यमातून प्रथमच काढण्याचा ड्रेजरबरोबर तो सक्शन पंप लावून पण आज वाळू काढतो आहे। त्या ठिकाणी जी बिनशेती वाळूचा साठा पण सरकारी जमिनीत मेरिडियन बोर्डच्या BATवर करतो आहे। या सर्व बाबीची तक्रार मी आज कलेक्टरने केलेली आहे।